नमस्कार, सुजाता's किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे गाजराचा हलवा। गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी तूप घेतलेले आहे, एक मोठा चम्मच भरून ते आपल्याला पॅन मध्ये टाकायचे आहे। पॅन गरम झालेला आहे। हलवा म्हटलं की थोडंसं तूप जास्तच लागतं। आता आपलं तूप गरम झालेलं आहे। हे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत मी किसून, ते आता आपल्याला त्यात फ्राय करायचे आहेत। आपण गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे, साधू तूप। आता आपण गाजराला व्यवस्थित परतून घेऊया। मस्त असं थोडंसं आपण त्याला हे करून घ्यायचं असतं, त्याच्यामधला जो ओलसरपणा असतो तो थोडा कमी होतो। वाफ सुटलेली आहे। पाणी त्यातलं जे असतं ते असं आपण तुपात फ्राय केल्यामुळे सर्व पाणी सुटतं। गाजर जेव्हा आपण परतून घेतो तेव्हा मस्त सुगंध सुटतोय। आता आपण 7 मिनिटं असं गाजर आपण परतून घेतलेले आहे। आता आपल्याला नंतर हे जे ड्राय फ्रुट्स घेतलेले आहे मी, बदाम, पिस्ता, काजू आणि विलायची घेतलेली। आता आपल्याला हे सर्व असेच टाकायचे। थोडंसं तूप टाकायचे। मगाशी मी घेतलेलं मी थोडंसं काढून ठेवलं होतं, तेच तूप मी आता पुन्हा टाकते। गॅस मी स्लो केलेला आहे। 125 ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती सुद्धा टाकायची आपल्याला। आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं। आता हे जे साखरेला जे पाणी सुटतं ते सर्व आटेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचंय। तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही साखर तुमच्या हिशोबाने टाकू शकता। गॅस फास्ट करायचा आहे। आपल्याला सारखं मधून मधून हलवत राहायचंय। आपण जर असं सोडलं तर साखर टाकल्याच्यामुळे हलवा जळू शकतो। आता आपली साखर पूर्ण वितळलेली आहे। त्यात जे साखरेचा पाक तयार होतो तो पण आता संपत आलेला आहे। म्हणजे आपला गाजराचा हलवा आता तयार झालेला आहे। गॅस स्लो केल्याने तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुमच्याकडे सर्वात पहिले नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।